हे कलर करले जेवणात वापरूचे की खाऊचे? जेवणात वापरीत नाही ते माका लागतात कधीतरी. काय केसांक लावतं? केसा काय असे ते माका पदार्थ केलाय कसलं तरी त्याला. कसले पदार्थ म्हणतो सांग ना. कलरचे कसले पदार्थ करताय तुला नाही म्हणजे खाण्याचे आमका दाखवत तर नाही कधी. हो. सुमडीवाली आहे एकदम सुमडी. कशाच वापरतोय ती नारळाची कापायपा केलाय की तुमका कळत हा, नाही. असं सांग ना. सांगत नाही बाबा खाण्याचे पदार्थ जे गोड पदार्थ असतात त्याचे माका वाटलं काय केसा बिसा लावतोय शिरो करून मध्ये ते बुरटे लाल तुझा बिल केसा, तुझ्या अरे बुरटे. उपमा करून असतात उपमा त्याचे वापरतो हा. असाच हो आज दिसलो मृग काय या लाल एकदम भारीचा काय असं मृग म्हणतो हे दिसले ना की पावसाचं लवकर जवळ येईल असं म्हणतो. असं असता. पक्षी प्राणी हे जे काय होत ते हे लागली करू हे दिसाक लागले सरडो सगळे लोक लाल गेले ना ह्याच टाइम ते समजायचं की बाबा पाऊस जवळ हा. तर मित्रांनो आता आपल्या घराकडचे खेकडे साफ करून झाले आहेत आणि आता करायला पण घेतलेत आणि पाऊस पण आता ओसरला आहे बऱ्यापैकी. मध्ये जरा ऊन पण आलेलं म्हणून म्हटलं पूनमकडच्या कुर्ल्यांची काही ती खबर घेऊ जाऊया. कारण की काल मग बोललेला आता संध्याकाळी जाणार आहो. फोन तर काही केला नाही त्यामुळे गेलेला की नाही तर आपण माहिती नाही. पण जर गेला असत तर आता वाटाप बिटाप काय काढल्या नसतात तर बघूया. आणि आज गावात सगळ्यांकडेच ऑलमोस्ट कुर्ल्यांचा बेत आहे. कारण काल पहिला पाऊस झाला त्यामुळे सगळेच वाळात गेलेले सड्यावर गेलेले नदीत गेलेले सगळीकडून कुर्ल्या आणल्या आहेत आणि सगळ्यांकडे आज कुर्ल्यांचाच बेत आहे. तर पूनमकडे काय आता बघूया चला. म्हटलं तुझ्या कुर्ल्यांची काय खबर बघूया. पुणगेचे कुर्ले काय म्हणतात? तुझे कुर्ले बरे आहेत ना? काय आमचे झाले रांधून. आमच्याकडे कोण खायच ना आमका कुर्ले नको. कलच्या व्हिडिओत बोललोस तू. अरे जाणार होती वांगणारा कोण नको? मी होतो. तू एकटो काय करतो आज? मग तू फोन करणार होतो फोन तर काय केलंच नाही. तू गेलस बघलंय मी तुला जाताना. कधी बघितलं? गेलस तू कधी बघितलं सांग. पैसून जाताना गेला. खय गेलं तकडे जाऊ काय? दोन जोडी होती. आणि जर त्याच्यात मी नसणार तर काय देणार? मग काय देणार नाही. हा उगाच आपल्या हवेत तीर. बघलंय मी तुला. संबंधच नाही. आपली टीमच वेगळी होती. काय नाही मागा वाटला कुर्ल्यांच्याच रेसिपी असं म्हणून आपलं इलंय मी शूट करू. पिट्टी भात आणि बटाट्याची कापा. पाऊस सुरू झाला की तू ये आपण कुर्ल्यांची रेसिपी करूया. कुठे जाऊ नको कोण. मग गेलाच नाही कशा? नेमदा नाही त्यांच्या अंगात सवा परिला. मग तू जायचा होता. मला मी कुर्ले खायच नाही मागणार. मी खातोय पण मग तुला विकत बाजारातून आणून द्या ते चालत. काय मी काय सांग. चाय नको मागा. बाकी काय बेत काय मग तुमच्याकडे आज? पिटी मासे नाही. काय सांगत मासे नाही. अरे ते वाटप काढून ठेवते. म्हणजे तयारी हा कसली मासे. मी असं वाटप तू आता फ्रीज दिला असेल वाटप काढून मग ठेवते. ते नाहीच मग कधी पण मासे येऊ शकतात काय सांगू शकत नाही. माशाचं हे भरोसा वाटप नाही. कसलं ह्याचं भाजणीचं. भाजणीचा मग मटण चिकन बिकन दाखवतोय बाहेर. काय तू पसंत झालं तुझं ऑर्डर संपली ना. हा अजून वेळ नाही. मी शेवटच्या दिवशी जाणार तेव्हा तू जाग्या होणार. अरे तू इथे येतोयस काय? तू तिथे असतो आणि सगळा बिल माझ्यावर ढकलणार. पण तू कधी फोन करून एकदा पण विचारलं नाही. येतं रे रेसिपी करूया. मुंबईवर ना मी म्हणून ती खबर घेत असतोय तुमच्या दोघांची. बाबू आणि तुझी. बाबू तुझं नाव ढकलतं तू बाबल्याचं नाव ढकलतं. आता मग कळाला. आपण त्या दिवशी मी तुला खायला द्यायला कधी त्या दिवशी तकड्याच राहुल समजलं. संध्याकाळी जवळ्याची भाजी करूया मी सांगितलं तेव्हा मी धाबळत होतं होय ना. मग आपला सांगणार धाबळत काम चालू आहे म्हणून तर. आता हो पुष्पा भैये काय करतो काम करतो की वो कमेंट दिली या. पुष्पा खूप छान डान्स. यानंतर तेरे वास्ते पलक से मैं चांद लावूंगा यावर पण डान्स करून दाखव. हसतो काय भूतू गेल गो. रिप्लाय नाही दिलंस त्यांका.
मी काय देव होय म्हणून होय होय म्हणून देव होय लवकरच असा काय त्यांका रिप्लाय काय देऊ नाही म्हणून नाही म्हणून सांगू कसं गो काय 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 मोठ्यान बोल गो हय काय ऐका घेत नाही तरी काय बोलतो दा भुतुरल्या भुतूर हय आधी काय बोललं काय बघल्याशिवाय हा मी दाखवतो तुका मी कशा काय मग काय बोलते तू करतं माखान कसं गो तू असंच फुगडे घालून दमतं काय नको रुपेरी वाळू तर माडांच्या बनात काय नको बघ ते म्हणते कोण म्हणता मी असे किती लोकांचे कमेंट वाचलंय रे माका तू कोण? काय सांगतो एक पण वाही वाईट कमेंट नाही एक तरी दाखव माका काय हो काय आणलास आणलास काय काय आणलास काय पिशेत कुर्लेचो रसो ते का नको हा कुर्लेचो रसो नाटू काय माझे हां बरोबर आहे तुका गो काय चाय दी गो तुझ्यासाठी आणलेलंच नव्हतं तरी पण मी काहीतच नाही मी माका विचारत नाही मी सांगले त्यांना आणू मी नाही तरी काय खातो पण अनुक सांगा काय की मी आणत नाही काय सांगू. त्यांका आणू सुद्धा आणल्या नाही काय रे तू खाता ना रे मग तुमच्या पत्र काय पत्र नाही आहे म्हणून सांगते तरी राहते स्वर हे कलर करले जेवणात वापरूचे की खाऊचे जेवणात वापरीत नाही ते माका लागतात कधीतरी कसं काय केसांका लावतं केसा काय असे ते माका पदार्थ केलाय कसलं तरी त्याला कसलं पदार्थ पण तो सांग ना. कलरचे कसले पदार्थ करतं करताय तुला नाही माहिती. म्हणजे खाण्याचे आमका दाखवत तर नाही कधी हो. सुमडीवाली आहे एकदम सुमडी कसेच वापरतोय ते नारळाची कापायपा केलंय की तुमका कळत हा, नाही. मग असं सांग ना सांगत असं काय नाही ना बाबा खाण्याचे पदार्थ जे गोड पदार्थ असतात त्याचे माका वाटलं काय वापरतो. केसा बिसा लावतं हा, शिरो करून राहतो. मध्ये ते बुरटे लाल तुझा बिल केसा, तुझ्या अरे बुरटे. उपमा करून असतात उपमा त्याचे वापरतो हा. असाच आहे. मग मग काय कधी त्या कलरचा आता उपयोग कधी करतेस झालं उपयोग करून झालो काय सांगत तू हट काय झाले कशी आणले बाबा डेंजर हा जेवणाच्या बाबतीत डेंजर हा दुकान असून तुमका पत्तो पण नाही लागायचो काय काय बनवीत आणि काय काय खायत मी काय एकटा करून खायत नाही काहीतरी सांगत माल धरून नारळ धरून कपाळ काहीतरी सांगत कर हा. बघा आता वाटापच बघा केवढा काढल्या त्या म्हणजे आज मोठं बेत आहे असं असतं सांगणार नाही दा पेटी बाग नाही बघा बघा बघितलं ही काय पिठी भातात नाही बटाट्याची कापा आमच्याकडे कोणती कालवावाली नवी कधी करणार आता हा मग जेवायला माझा आता ना ह्या झाला गोची झाली माझी हे बघलं केलंस कल्याण काय तू हयत कुर्ले आणि हयत कापा आता काय करायचा हयत कापा बटाट्याची आणि पिठी भात सगळ्यात बेस्ट जेवण जगातलं सगळ्यात बेस्ट जेवण पिठी भात आणि बटाट्याची पण आजच करू गई तू का ती मी सांगितलं तेव्हा केलं नाही काय गो काय आजच करू गई तुका काय बोललेलं आहे पिठी भात आणि बटाट्याची कापा असते तेव्हा मग सांग आता ठरलंय माझं कधी ते बसून बसून आढाळ्यावर वांग्याची आणि ती पण इथे आढाळ्यावर बसून बसून ठरलं तुझं काय सांगता ती शळवा खाल्लीस सगळा काम झाला आम्ही टाकत नाही त्यांनी खाली सगळ्यांनी तुमच्यासारखं नाही हा. आम्ही नाही टाकीत आमदार याच्यावर बी इल्या हा. मी एवढा सामान टाकीत नाही आता म्हटलं त्या आमका नको ते कुर्ल्यांचा मोबाईल रस्ता सगळं ठेवता तो कुर्ल्याचा रस्ता आमका नको मग बोलला मी माझं सांगितलंय मग आमका कशाक बोलतो अगो पण मी स्वाखाय खातो पण मी चेडवण दिले म्हणून खाल्ले मग मी. मला सांगितलं पप्पा नाही खात म्हणून काय नाही बाकी खायचं. सगळे खातो मी नदीचे खातो मी पण नदीचेच खातोय पण मी आता पहिल्या पावसातले म्हणून खाणार माका पण वाळातले कुर्ले नाही आवडत ते हिवस वाड्यातल्या कुर्ल्या चवाती नाही नाही गप्पच राव नदीच्या कुर्ल्यांका जी चव ती वाळ्यातल्या कुर्ल्यांका जाऊ नाही दे तुझा आणि माझा राहून दे होय की नाही रसू आवडतो हा. नदीच्या कुर्ल्यांका जी चव होती बाबा खतरनाक असतात. खतरनाक मग आणि एकदम रसू काय घण मग. मस्त पैकी वाळातले असे पहिल्या पावसातले आहेत म्हणून
नंतर ते हिवस तर वो किती सोवर इलो होता ताबूक चाललास की एक दिवसाच्या पावसानं काय येणार पुरा नाही तर मग मंगेश इलो आता बऱ्यापैकी वर हो का माझ्याबरोबर आहे जमीन चांगली हलकी आहे. या पाटाचा पाणी आता काय लावणी लाव सुरुवात करणार तेव्हा जाणार आणि ह्यो सगळं पत्ते रो पाटातलो तो काढणार इकडे कुठणार म्हणजे कुठणार तो घन नाही इलो मधी मधी तर कायच नाही दगडे. तर हा बघा मित्रांनो तरवा रुजलेला नव्हता पण या 2 दिवसाच्या पावसामुळे थोडा थोडा वर आलाय. आणि या मध्ये मध्ये काय इला नाही आता तो बाहेर रुटला ना बारीक आहेत ते अजून हा. आताशे रुजले खत मारलं की येणार किती येतात आता हे 2 कोपरे पुरे झाले आपल्या तकडे लावतो हे ना लावतो होय अजिबातच नाही लावणारच कसं वांडर ठेवीत नाही काय गेल्या वेळी किती 6 कोपरे लावले लाव हा का ही एक पाहिजे ती एक थंय पुढे आउट होती ना हे सगळे 4 पाणी लावलेले होते. मग यंदा कायच नाही लावणारच मग आज दिसलं मृग काय या लाल एकदम भारीचा काय असं आहे? मृग म्हणतो हे दिसलं ना की पावसाचं लवकर जवळ येईल असं म्हणलं असं असता आजच माका गमलं म्हणजे पावसाची सुरुवात झाली. हे असे हे दिसले ना की पावसाचं संकट असणार पक्षी प्राणी हे जे काय होत ते हे लागली करू दिसाक लागले सळडो तकडे लोक लाल गेले ना ह्याच टाईम ते समजायचं की बाबा पाऊस जवळ बावड्यांना ना घरे सुटणार आपोआप बाबा पावसाची बाबा ताबडतोब पावसाचा लवकर येतो. त्या दिवशी आमच्या बावड्यात पाणी सुटल्याबरोबर पावसात स्टंपिंग केलो जेव्हा तर सरळ चाललो एका केलेला स्टंपिंग हां एका स्टंपिंग आता ह्याका काढायचो त्याचे त्याचे दोन कसे काय ते एका तोडलेल्या 2 इले ती जेव्हा तर सरळ वाकडो गेलो मग ते का तोडून टाकणार त्याला तोडायचं असं असता. हां एका स्टंपिंग म्हणतो त्याचं हे बघ हे लावलेलोच आहे हो बघ आता हे सरळ गेलो लावलेलो काय तो तोडलेलो आहे हो दिसता तोडलेलो हां मग ते काटा तो तोडलाच कशा पण तो तेवढं सो अरे तो सरळ जायसाठी वाकडो होतो ना हा मग तो तोडून टाकायचो तोडून टाकायचो की त्याचा सरळ जाणार तो तुला लक्षात तुझ्या तिथे सरळ जातो तो त्याचा कसा बेंडवर होईल मग ती घ्या ना लावले मग झाला ना हवा पास हो झाडांका म्हणजे हवा झाडा फुटतो लक्ष दिलं तुझ्या झाडे ठेवलंच ना संपूर्ण गच्च झाडाचा हे जळतो तशी त्यांना असे हवा लावून होईल पास होईल हे बसवलं गेले किती आहे ते 5-6 गत की 4 एकटे 2 होते 2 आहेत ना ते 1 2 3 4 5 होते एक 6 होते एक 6 तो मोडलो आता त्याला तोडायचो तो सरळ जाणार तो 2 तोडून टाकायचं ह्यो सरळ जाणार ठेवायचं तोडून खायसून टाकणार तो ते खासून टाकायचे वाढले की मुळात ना तोडायचो खायला एवढं वाढलेलो गेलो मग अरे त्याच्यापेक्षा दुप्पट येणार हा तो आकडो झालो ना ह्यो ह्यो आकडो ह्यो गो सुंठाचा वाडा वाईट ठेवायचो मग केवढं अर्धो तोडणार की खालसून खासून तोडायचो मग तो सरळ ह्याच्या काटे एखादा वासो बिसो येईल किंवाच्या काटे ठेवायचो आधी नाही तोडायचो. हे असे की ना खायचे झाड ह्याचं धामणीचं असं म्हणून राखून ठेवायचो की ते का सरळ इलो
की बाकीचे फांदे फोडून टाकायचे, मध्ये तोडायचे आणि एका सरळ जाणाऱ्या कोंबाकच ठेवायचे. मग तो बरोबर मोठा होता. हां, मग मोठे होते म्हणजे 4-5 वर्षात होते. एवढे एवढे फॉग झाले ना, एवढे एवढे की ते मोठे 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 वाढत जातं. लवग्या काय जमता की नाही? शिवणीची लॉब बघितली होती हे बघ. पण सागाचे काय आहे का बी असता? हां, सागाचे आहे का? फुला येतात, फुला पा हे का आता कधी येतात ती? आता ते फुलवून झाली पा. मग त्याच्यातलं बी वाऱ्यानं जगडे जाता. सगळं म्हणजे रुजणार आता बी रुजतेला नाही तर जे काही सागवानाचं नाही रुजत. सागवण असले ना ती कालमारच होते ते आग आधी सागवणाची हीट असता जास्त. हां, ते होत नाही कालमध्ये म्हणून त्यांना सेपरेट लावची लागतं कारण कारण तू लांब दाखा किती पाय तू दिसतंय तू काही सागवण एवढं होतं पण त्याचा पाय एवढं जरी सागवण पाय लई लांब जातात खूप किती लई. आबाचं घर भारी दिसतं पण आता पाऊस पडला घर भारी दिसतं. रुपला होती आता सगळ्यांची झाडं भारी दिसते खूप. आपल्याकडेच कौलांची एवढी घरं रवली आहेत, म्हणजे बाकीच्या बऱ्याच ठिकाणी कौलांची घरं गेली आहेत आता परत कौलांचीच घरं झाली आता ती. आता मध्ये ती ते पत्रे बित्रे येल्यापासून ती आणि वर पातळ कौला ताच झाला तर कौला दिसक तरी कौला ते पत्रे घालतात त्याच्यात गोंधळ करतात सगळे. ते बनून सिमेंटचे पत्रे कसे दिसतात ते. सिमेंटची नाही घाली ते आता हे दुसरे इलेक्ट्रिक. ते टाटाचे ते वेगळे पण काय काय लोक घालतात ते आता कौला टाईप पत्र हे बघलं माहित. कौला सारखीच अशी ऍक्च्युली ते तरी बरे वाटतात. वर वर ते लालसरच दिसाक व्हायचं बरं भारी वाटतात. कोकणात तर घर वाटतं. काही लोकांना स्लॅब आहे पत्राला. पाऊस गाया. तर मित्रांनो आता सकाळपासूनचा सगळा झालेला. कुर्ले साफ करून झाले, पुंग्याची खबर घेऊन झाली आणि आग्रातली काकांबरोबर फेरी पण घालून झाली आणि आता डायरेक्ट घराकडे जेवूचो टाईम झालेलो आणि कुर्ल्यांचो रस्सो खावचो आज म्हणून आता घराकडे चाललो. चला तर भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.